नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दारिद्र्य निर्मूलनाविषयी जे काही महत्त्वाच्या योजना बघत आहोत त्याच्यातील उर्वरित योजना आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परीक्षेच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे अति महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी शॉर्ट नोट्सच्या माध्यमातून आपणास उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्या शॉर्ट नोट्सचा आपण या ठिकाणी पार्श्वभूमी आणि स्पष्टीकरण या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करणार आहोत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार योजना या ठिकाणी महत्त्वाची योजना आहे. ती 2 ऑक्टोबर 2009 रोजी म्हणजे महात्मा गांधी यांच्या 140व्या जन्मदिवसावर या योजनेचे नाव बदलून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना असे करण्यात आले आहे. या ठिकाणी 2009ला 140वा जन्मदिवस हा आहे आणि या ठिकाणी योजनेचं नाव देखील बदललेलं आहे. ते देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ज्या ग्रामीण कुटुंबातील तरुण सदस्य अकुशल अंगमेहनतीचे काम करू इच्छितात अशा प्रत्येक कुटुंबातील किमान एका सदस्याला प्रत्येक आर्थिक वर्षात किमान 100 दिवसांचा मजुरी रोजगार पुरवण्याची हमी सरकारने घेतली आहे. प्रत्येक कुटुंब 100 दिवसांच्या रोजगाराचे विभाजन कुटुंबांच्या प्रौढ सदस्यांमध्ये करू शकते. अशा प्रकारची ही जगातील पहिलीच योजना आहे. म्हणजे थोडक्यात ही एक 100 दिवसांचा मजुरी रोजगार देणारी वर्षामधील ही एक योजना आहे. वर्षामध्ये 100 दिवस रोजगार पुरवणारी महत्त्वाची योजना आहे. नोंदणी ग्रामपंचायतीत करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर 5 वर्षासाठी एक रजिस्ट्रेशन कार्ड असल्यासारखे एक देण्यात येत आहे. त्याला एक नोंदणी करणे आहे. म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपल्या वयस्क सदस्यांचे नाव, लिंग तसेच पत्त्याची नोंदणी करून ही नोंदणी 5 वर्षासाठी वैध असेल. या ठिकाणी 5 वर्षासाठी वैध असणे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा 15 दिवसात 5 किमीच्या आत अन्यथा ठरवल्याप्रमाणे भत्ता. हा महत्त्वाचा मुद्दा आहे की 15 दिवसात 5 किलोमीटरच्या आत त्यांना काम मिळवून देणं या ठिकाणी गरजेचं आहे. नाही तर मग अन्यथा ठरवल्याप्रमाणे भत्ता या ठिकाणी त्या व्यक्तीस, रजिस्टर केलेल्या व्यक्तीस मिळणार आहे. 5 किमीच्या बाहेर जर काम उपलब्ध करून दिले तर 10% अधिक मजुरी. तर कृषी कामगारांचा ग्राहक किंमत निर्देशांकानुसार मजुरी दर निश्चित केलेला आहे. हा महत्त्वाचा दर आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर 2016 साली सर्वाधिक मजुरी दर हा कुठे होता? हा महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला दिसत आहे. तो म्हणजे हरियाणामध्ये 260 रुपये, तर महाराष्ट्रामध्ये 190 रुपये तर 192 रुपयेच्या दरम्यान या ठिकाणी मजुरी दर होता. या योजनेअंतर्गत 33% महिलांना आरक्षण असते. हा देखील महत्त्वाचा मुद्दा परीक्षेमध्ये बऱ्याच ठिकाणी विचारलेला आहे. तर केंद्र राज्यामध्ये 90 ते 10% खर्च म्हणजे 90-10 म्हणजे केंद्र 90 तर 10% खर्च हा राज्य करत आहे. तर केंद्रीय रोजगार हमी परिषद या परिषदेमार्फत निरीक्षण व पर्यवेक्षण व कार्यवाही या परिषदेमार्फत केले जाते. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की केंद्रीय रोजगार हमी परिषद या परिषदेमार्फत या ठिकाणी याच्यावर लक्ष ठेवले जाते. सर्वाधिक मजुरीचा दर हा देखील महत्त्वाचा मुद्दा मी रिपीट करतो, तो परीक्षेच्या अनुषंगाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वाधिक मजुरीचा दर हरियाणामध्ये 260 रुपये तर महाराष्ट्रात 192 रुपये इतका होता. हा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्या राज्यांनी प्रत्येक गटामध्ये तालुका राज्य सरकार व योजनेच्या अंमलबजावणीसाठी एक योजना अधिकाऱ्याची नेमणूक करेल. म्हणजेच योजना अधिकारी या ठिकाणी तालुका गट स्तरावर या ठिकाणी नेमणूक असेल. तर 2015-16 मध्ये या योजनेअंतर्गत 4.81 कोटी कुटुंबांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. हा महत्त्वाचा आकडेवारीचा संबंध या ठिकाणी आलेला आहे की 2016 मध्ये 4.81 कोटी कुटुंबांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आणि 233.34 कोटी एकूण 233.34 कोटी श्रमदिवस मॅन डेज रोजगार निर्माण करण्यात आलेले आहेत. या योजनेअंतर्गत हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की परीक्षेच्या अनुषंगाने. त्याच्यानंतर 20 कलमी कार्यक्रम योजना. या 20 कलमी कार्यक्रम योजनेचा बऱ्याचशा पंचवार्षिक योजनेमध्ये या ठिकाणी उल्लेख झालेला दिसतो की राष्ट्रीय कौशल्य विकास धोरण 2009 नुसार या ठिकाणी या योजनेचा या ठिकाणी उगम झालेला दिसतो. त्याच्यामध्ये 2022 2022
पर्यंत 500 दशलक्ष कुशल व्यक्तींची निर्मिती करणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर कौशल्य विकास महामंडळ स्थापना 31 जुलै 2008 रोजी केलेली आहे. तर या निर्णयाची अंमलबजावणी 2022 निर्णय अंमलबजावणी 2022 पर्यंत लक्ष्य पूर्ण करण्यासंबंधी आहे. त्याच्यामध्ये की लोकांच्या विशेषतः दारिद्र्यरेषेखालील राहणीमानांच्या दर्जात सुधारणा करणे हा त्यामागील एक मुख्य उद्देश होता. या ठिकाणी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 2020 कलमी कार्यक्रम 2006 1 एप्रिल 2007 पासून कार्यान्वित करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये 20 कलमे व 65 उपकलमे देण्यात आलेली आहे. प्रत्येक कलमाशी संबंधित ठराविक कार्यक्रम योजना या ठिकाणी राबवण्यात आले. गरिबी हटाव असे या कार्यक्रमाचे घोषवाक्य होते. तर 20 कलमे पुढीलप्रमाणे आहेत ते असे की गरिबी हटाव, जनशक्ती, किसान मित्र, श्रमिक कल्याण, सर्वांसाठी घरे, स्वच्छ पेय, खाद्य सुरक्षा, सर्वांसाठी आरोग्य, सर्वांसाठी शिक्षण, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीयांचे कल्याण, महिला कल्याण, बालकल्याण, युवा विकास आणि झोपडपट्टी सुधार, पर्यावरण संरक्षण आणि वनसमृद्धी, सामाजिक सुरक्षा, ग्रामीण सडक, ग्रामीण ऊर्जा आणि मागास भागांचा विकास आणि ई-शासन. या ठिकाणी असे महत्त्वाचे मुद्दे जे काही परीक्षेच्या अनुषंगाने आहेत ते या ठिकाणी आपण बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काही आहे ते म्हणजे लक्ष किती आहे, तर ते लक्ष आहे की 2022 पर्यंत 500 दशलक्ष कुशल व्यक्तींची निर्मिती करणे या ठिकाणी कौशल्य विकासासंबंधी आहे. ते लक्षात ठेवणं या ठिकाणी गरजेचं आहे. धन्यवाद.